हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी ईस्ट कसं बनवायचं. ईस्टचा वापर आपण पाव, ब्रेड, नान आणि पिझ्झा बेस बनवण्यासाठी करतो. तर हे ईस्ट आपण घरीच बनवलं तर अतिउत्तम. गावाकडे किंवा काही भागांमध्ये ईस्ट हे भेटत नसतं, त्यावेळी आपण हे घरच्या साहित्यांमध्ये घरच्या घरी ईस्ट बनवू शकता. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. या ठिकाणी ईस्ट बनवण्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतला आहे, 2 चमचे साखर घेतली आहे, ज्या चमच्याने साखर घेतली त्या चमच्याने 1 चमचा मध घेतली आहे, अर्धीपेक्षा कमी वाटी दही घेतलं आहे आणि आता 1 ग्लास हे कोमट पाणी घ्यायचं. ग्लास हा पूर्ण भरून नाही घ्यायचा आहे. सर्वात अगोदर आपण पाण्यामध्ये साखर टाकून ती विरघळून घ्यायची आहे. तुम्ही अशीच साखर टाकून ठेवू शकता आणि विरघळेपर्यंत वाट बघू शकता किंवा मग चमच्याने हलवून ती विरघळवू शकता. साखर ही पूर्णतः विरघळल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत मध ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मध ही चांगला बॅक्टेरिया हा डबल करतं आणि खराब असलेला बॅक्टेरिया दूर करतं, म्हणून आपण मध वापरणार आहोत. म्हणजेच आपल्या ईस्टला शुद्धीकरणाचं काम हे मध करणार आहे. या ठिकाणी आपली मध ही पाण्यामध्ये चांगली अशी मिक्स झालेली आहे. आता आपल्याला 1 बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये मैदा घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये दही टाकायचं आहे. दही हे आपल्याला प्लेन घ्यायचं आहे. दही हे मैद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण मध आणि साखरेनं बनवलेलं पाणी हे आपण यामध्ये गरजेनुसार घालणार आहोत. असं स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बेसिकली ईस्ट हे आंबवण्याचं काम करतं. लादी पाव, ब्रेड आणि बाकी गोष्टी बनवताना आपल्याला आंबवण्याची गरज असते, तर ईस्ट हे आंबवण्याचं काम करतं. तसं पाहिलं तर उन्हाळ्यात 8 ते 12 तासांमध्ये ही ईस्ट तयार होतं. थंडीच्या दिवसामध्ये याला 15 ते 16 तास लागू शकतात. हे टोटली डिपेंड आहे तुम्ही या बॅटरला कुठल्या वातावरणात ठेवतात. जर तुम्ही गरम ठिकाणी ठेवलं तर हे पटकन बनून जाईल. असंच आपल्याला थोडं पाणी ॲड करून चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. लम्स हे राहिले नाही पाहिजे. व्हिडिओमध्ये बघू शकता पातळ अशी याची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आणि यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे एवढं मिक्स करायचं आहे. आता आपण 1 फॉईल पेपर घेऊन तो वाटीला पूर्णतः कव्हर करायचा आहे, जेणेकरून यामध्ये कोणत्याही साईडने हवा जाणार नाही. पेपर जर घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही जे एखादं पॅक झाकण असेल तेही ठेवू शकता. आपण यावरती 1 झाकण ठेवून घरामध्ये ज्या ठिकाणी गरम हवा लागते त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तुम्ही गॅस ठेवता तिथे कोपऱ्यावरतीही ठेवू शकता. ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये पॅक बंद ठेवू शकता किंवा जिथे गरम वाफ लागते तिथे ठेवायचे. 12 ते 15 तास आपल्याला हे असंच ठेवायचं. चला तर मग 12 तास झालेले आहे आणि उन्हाळा आहे, तर हे ईस्ट तयार झालंच असेल आणि तुम्ही बघू शकता हे ईस्ट तयार झालेलं आहे. आपण एखादी गोष्ट घरच्या घरी ट्राय करतो आणि ती जमली तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आता हे ईस्ट चांगलं असं मिक्स करून तुम्ही यापासनं लादी पाव, ब्रेड, पिझ्झा बेस, जिलेबी ज्या ज्या गोष्टींमध्ये ईस्टची गरज असते त्यासाठी तुम्ही हे ईस्ट वापरू शकता. तर ही होती आजची आपली रेसिपी. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. थँक्यू.